नमस्कार, स्वाद बाय सलीमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला आजची रेसिपी सुरू करूया. आज आपण करणार आहोत अतिशय चमचमीत आणि झटपट बनणारे हक्का नूडल्स. यासाठी अगोदर नूडल्स रेडी करून घेऊया. मी 1 लिटर पाणी उकळायला ठेवलंय, त्याच्यामध्ये साधारण 1/2 छोटा चमचा मीठ घालूया, 1 लहान चमचा तेल. पाण्याला उकळी येऊ देऊया. पाण्याला खळखळून उकळी आली आहे. यात 1 पॅकेट हक्का नूडल्स घालूया आणि यांना साधारण 90% शिजवूया. आपण नूडल्स उकळताना जे तेल घातलं आहे त्याच्यामुळे नूडल्स एकमेकांना चिटकत नाहीत आणि एकदम नॉनस्टिकी होतात. आपले नूडल्स छान शिजले आहेत. आता यांना गाळून यांच्यातलं पाणी काढून टाकूया. यावर थंड पाणी घालूया म्हणजे नूडल्स शिजणं बंद होतं. यावर 2 चमचे तेल घालूया म्हणजे आपले नूडल्स छान नॉनस्टिकी होतात आणि अजिबात चिटकत नाहीत. थोडंसं वर खाली करून घेऊयात म्हणजे नूडल्सना तेल व्यवस्थित लागतं. अक्का नूडल्स करण्यासाठी आपले नूडल्स रेडी आहेत. आता एका पॅनमध्ये 3 मोठे चमचे तेल घालूया. गॅसची फ्लेम हायस्ट ठेवायची आहे. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये 1 हिरवी मिरची घालूया बारीक चिरलेली, 1 मोठा चमचा लसूण बारीक चिरलेला, 1 मोठा चमचा आलं बारीक चिरलेलं. हलकंसं परतून घेऊया. यात 1/2 चमचा मीठ घालूया, 1 मोठा कांदा लांबडा चिरलेला. हलकंसं परतून घेऊया. 3 ते 4 पातीचे कांदे कापून घेतलेले, 1 सिमला मिरची, 1/2 गाजर, साधारण 1/2 कप कोबी. सगळं छान मिक्स करून घेऊया आणि हलकंसं परतून घेऊया. भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, थोड्या क्रंचीज ठेवायच्या आहेत. आता यात आपण शिजवलेले नूडल्स घालूया. यात सॉसेस घालून घेऊया. 1 मोठा चमचा व्हिनेगर, 1 मोठा चमचा ग्रीन चिली सॉस, 1 मोठा चमचा रेड चिली सॉस. मी या टोमॅटो केचप वापरला नाही आहे, तुम्हाला हवं तर 1 चमचा घालू शकता. 2 मोठे चमचे सोया सॉस, 1/2 चमचा काळी मिरी पूड. सगळं छान मिक्स करून घेऊया. यावर घालूया बारीक चिरलेली कांद्याची पात. तर आपले एकदम स्ट्रीट स्टाईल हक्का नूडल्स रेडी आहेत. याची चव अगदी स्ट्रीट स्टाईल किंवा गाड्यावर खातो तशी येते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि तुम्ही अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर याला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका.